सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपुर में व्यायामशाला का उद्घाटन समारोह आयोजित किया गया, जिसका उद्घाटन मान्यवरों की उपस्थिति में राज्य के वित्त नियोजन व वन मंत्री तथा जिले के पालक मंत्री श्री सुधीर मुनगन टीवार इनके हाथों किया गया। पश्चात मुनगन टीवार इनका स्वागत सत्कार किया गया। 12 और 13 नवंबर 2018 को क्रीडा और युवक सेवा संचालनालय पुणे द्वारा 19 वर्ष अंतर्गत राज्य स्तरीय लड़कियों की शालेय कुश्ती स्पर्धा कोल्हापुर में खासबा मैदान में आयोजित की गई थी, जिसमें सफलता हासिल की सरदार पटेल महाविद्यालय की विद्यार्थिनी कुमारी रागिनी भालचंद्र बेलगे। इसकी सफलता पर श्री सुधीर मुनगन टीवार इनके हाथों स्वागत सत्कार कर उसे सम्मानित किया गया। पश्चात मान्यवर कार्यक्रम स्थल की ओर रवाना हुए। चंद्रपुर में 17 से 19 नवंबर तक चलने वाले मराठी अर्थ परिषद के 42वें अधिवेशन का उद्घाटन श्री सुधीर मुनगंटीवार इनके हाथों किया गया। मान्यवरों का आगमन होने बाद दीप प्रज्वलन कर कार्यक्रम की शुरुआत की गई। तत्पश्चात उपस्थित मान्यवरों का स्वागत सत्कार हुआ। इस उद्घाटन समारोह अवसर पर 42वें मराठी अर्थशास्त्र परिषद के अध्यक्ष चारुदत्त गोखले, गोंडवाना विद्यापीठ गढ़चिरौली के कुलगुरु डॉक्टर एन वी कल्याणकर, सर्वोदय शिक्षण मंडल के अध्यक्ष तथा अर्थशास्त्र परिषद के स्वागत अध्यक्ष सुदाताई शांताराम पोटदुखे, उपाध्यक्ष रमेश मामिडवार, प्राचार्य आर पी इंगोले, अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र भांडवलकर, अर्थशास्त्र विभाग के प्रमुख डॉक्टर शरयू पोतनुरवार, संचालक डॉक्टर कैलाश पाटिल, डॉक्टर राहुल मोपरे आदि की उपस्थिति थी। तत्पश्चात उपस्थितों के समायोजित भाषण हुए। इस समय मान्यवरों के हाथों विविध अर्थशास्त्रज्ञ के पुस्तिका का भी विमोचन किया गया। बड़ी संख्या में इस परिषद को देश भर से आए सदस्यों का स्वागत किया गया। कार्यक्रम का प्रास्ताविक प्राचार्य आर पी इंगोले ने किया। इस समय डॉक्टर राजेंद्र भांडवलकर इनकी भूमिका व्यक्त की, तो कैलाश पाटिल रमेशवंत मामेडवार ने इस समय इस आयोजन का मनोगत व्यक्त किया। कार्यक्रम का सूत्र संचालन सपना विघ्नेवार ने किया। शास्त्र निर्माण केलं की ज्यामध्ये अपघाही विरोधात उभ्या असलेल्या अपघात कॉलेजच्या विद्यार्थ्याला सन्मान दे अशा परिषदेच्या माध्यमातून त्याला आमंत्रण देणं, मला वाटतं की हे अतिशय दुर्मिळ असं शास्त्र आहे जे आज देशाच्या विविध व्यवस्थेमध्ये दिसत नाही। आज आमच्या सुधाताई पुरतुके यांनी आता शांतारामजीच्या अध्यक्षपदाची धुरा स्वतःवर घेतली, फक्त स्वतःवर घेतली नाही, या महाविद्यालयात सरदार पटेल महाविद्यालयाच्या माध्यमातून मराठी अर्थशास्त्र परिषदेचं जे राष्ट्रीय अधिवेशन घेण्याचा संकल्प शांताराम काकांचा होता, तो प्राचार्य इंगोले सरांनी सुधाताईंच्या नेतृत्वात आपल्या सर्व संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या मदतीने आज पूर्ण केला। मी सर्वप्रथम या जिल्ह्याची माता आमची शक्तिदायिनी महाकालीच्या चरणी प्रार्थना करतो की अर्थशास्त्र परिषदेच्या माध्यमातून जे जे चिंतन होईल, या चिंतनातून या समाजाचं आर्थिक स्वास्थ्य उत्तम होईल अशा व्यवस्था निर्माण करण्याची शक्ती मा महाकाली तू आम्हाला सर्वांना दे, ज्या माध्यमातून आम्ही अर्थशास्त्राचा खरा अर्थ आणि खरा फायदा शेवटच्या वंचित आणि गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकलो पाहिजे। हे खऱ्याने 456 कोटी वर्षाच्या पृथ्वीच्या इतिहासात जर आम्ही डार्विनचा सिद्धांत गृहीत धरला तर 60 ते 70 लक्ष वर्षांपूर्वी मानवाच्या उत्क्रांतीची सुरुवात झाली, पण मानव हा स्थिर झाला 6-7 हजार वर्षांपूर्वी कृषी अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून, आणि या कृषी व्यवस्थेच्या माध्यमातून मग आपण धीरे धीरे एक एक शास्त्र पुढे नेत सारी मानवजात समाधानी व्हावी, संपन्न व्हावी, त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या या दृष्टीने आपण एक एक शास्त्र विकसित करत गेलो। अर्थशास्त्र जेव्हा याच महाविद्यालयात मला शिकवलं जायचं तेव्हा आमचे शिक्षक मला गमतीने आम्हाला सांगायचे की 5 अर्थशास्त्री एकत्र आले तर त्यांचे 6 गट तयार होतात, प्रत्येकाचा 1 गट, आणि 6वा कोणी आत घुसत असेल तर 5 लोक एकत्र येऊन त्याला विरोध करणारा पुन्हा 1 गट होतो असं तेव्हा शिक्षक शिकवायचे। आता शिकवतात की नाही मला माहित नाही। 70 मध्ये झाली होती आणि ती फक्त 70 विद्यार्थ्यांनी सुरुवात झाली होती,
विद्यापीठाकडून देखील उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाला पुरस्कृत करण्यात आले आहे. तसंच नॅकच्या तिसऱ्या सर्कल मध्ये एक ग्रेड या महाविद्यालयाला मिळालेला आहे. आणि इंडिया टुडे यांचा जो सर्वे होतो त्या सर्वे मध्ये मागच्या वर्षी या महाविद्यालयाला भारतातील सर्वोत्कृष्ट 80 महाविद्यालयामध्ये हे महाविद्यालय समाविष्ट आहे. या भागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालयामध्ये मी महाविद्यालयाचा प्राचार्य नात्याने पुन्हा आपल्या एकदा स्वागत करतो. मराठी अर्थशास्त्र परिषदेचे 42वे अधिवेशन आयोजन करण्याचा सन्मान आम्हाला दिल्याबद्दल परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर या परिषदेकरता आयसाद यांनी प्रायोजित केले असून विविध संस्थांनी आयोजनाकरता आर्थिक सहकार्य केल्याबद्दल त्यांची मी या ठिकाणी आभार मानतो. आर्थिक स्थित्यंतरे होत असताना आणि जागतिक स्तरावर आपला देश आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येत असताना या पार्श्वभूमीवर या राष्ट्रीय अधिवेशनाचे विशेष महत्त्व वाटते. या अर्थशास्त्र परिषदेचे उद्घाटन आमचे माजी विद्यार्थी अर्थतज्ञ अभ्यासू ज्ञानसंपन्न व्यक्तिमत्व राज्याचे वित्त नियोजन तथा वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते होत आहे. आचार्याला मागणी होती की अशी अर्थशास्त्र परिषद राष्ट्रीय स्तरावरची चंद्रपुरात आपल्या महाविद्यालयात व्हावी. अनफॉर्च्युनेटली आज या परिषदेला स्वर्गीय शंकरजी पोटदुखे उपस्थित नाही, त्याचा आम्हाला अतिशय दुःख आहे. या परिषदेला उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे एक यशस्वी अर्थमंत्री, ही अर्थशास्त्रावरची परिषद आहे आणि याच उद्घाटन एक यशस्वी अर्थमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार करत आहे. ही परिषद यशस्वी होणार हे नक्की असं गृहित धरून आपण करतो आणि याचा मला विश्वास आहे. त्या यशस्वीतेसाठी आणि तुम्ही जेवढे सभासद देशातून आले आहात त्यांच्या सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हिंगोले आणि त्यांची पूर्ण महाविद्यालयाची टीम बऱ्याच दिवसापासून कार्यरत आहे. आणि मला आशा आहे की सगळ्या सोयी ज्या त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या मी योग्य समजा काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा. परिषदा महाराष्ट्र लेवलच्या आणि राष्ट्रीय लेवलच्या या महाविद्यालयांनी यापूर्वी बऱ्याच घेतल्या आहेत, पण अर्थशास्त्राची परिषद घ्यावी ही एक शंकरजीची इच्छा आज पूर्णत्वाला जात आहे त्याचा मला आनंद होतो. आज जगामध्ये अर्थशास्त्राचं सगळ्यात जास्त महत्व आहे. जेवढे प्रगतिशील देश आहेत त्या देशामध्ये